आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। हिंदळे येथील सेवानिवृत्त वयोवृद्ध शिक्षिका विमल गणेश प्रभू यांच्या घराच्या गेटजवळ चिर ठेवत अज्ञात व्यक्तीकडून खोडसाळपणा करण्यात आला आहे। पाहूयात। माझे नाव विमल गणेश प्रभू, राहणार हिंदळे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग। विषय की माझा गेटवर भरून बाहेर जाण्या येण्याचा रस्ता बंद केल्याबद्दल मी घरात सकाळी आंघोळ वगैरे करून बाहेर आले असता मला माझ्या गेटवर दगड रचून ठेवलेले दिसले। त्यावेळी मला कोणीतरी अज्ञाताने ते दगड लावले आहेत असे कळले। माझे वय वर्ष 76, मी हिंदळे येथे एकटीच राहत आहे व माझा जाण्या येण्याचा मार्ग बंद केला आहे। मी चारही बाजूनी माझा कोंडमारा झाला आहे। मी स्वतःसाठी औषध, दूध, पाणी, भाजीपाला वगैरे जाऊन आणू शकत नाही। 112 क्रमांक आणि क्रमांक 100ला कॉल केले होते, पण तिथूनही मला प्रतिसाद मिळालेला नाही। तरी शासनाने याची दखल घेऊन मला योग्य तो न्याय मिळवून द्यावा।